Good morning student. In last lecture we learned some conditions for the price discriminations, but it may not be profitable always. For the price discrimination to be profitable, two conditions are to be satisfied. लास्ट लेक्चरमध्ये आपण प्राइस डिस्क्रिमिनेशनसाठी कंडिशन्स बघितल्या होत्या, म्हणजेच कोणत्या कंडिशन्स फुलफिल केल्या तर आपण त्या ठिकाणी प्राइस डिस्क्रिमिनेशन हे करू शकतो. परंतु त्या सर्व कंडिशन्स जरी फुलफिल करून आपण प्राइस डिस्क्रिमिनेशन केलं तरी आपल्याला प्रत्येक वेळेला त्या ठिकाणी प्रॉफिटेबल होईलच असं नाही. म्हणजे प्राइस डिस्क्रिमिनेशन जे करणार आहोत त्याच्या माध्यमातून आपल्याला प्रॉफिट मिळेलच असं नाही. मग त्याच्यासाठी इतर दोन कंडिशन्स दिलेल्या आहेत, त्या कोणकोणत्या आहेत ते आपण आता पुढे पाहणार आहोत, ज्याच्या माध्यमातून आपण जे काही प्राइस डिस्क्रिमिनेशन्स करणार आहोत ते आपल्याला प्रॉफिटेबल ठरू शकतं. मग त्या कंडिशन्स कोणकोणत्या आहेत ते आपण आता पुढे पाहणार आहोत. So the first is the elasticity of demand should be different in different market. ठिकाणी फर्स्ट आपल्याला कंडिशन्स दिली आहे ती म्हणजेच प्रत्येक मार्केटमध्ये इलेस्टिसिटी ऑफ डिमांड आहे ती आपल्याला वेगवेगळी असली पाहिजे, तरच आपण त्या ठिकाणी प्राइस डिस्क्रिमिनेशनच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी प्रॉफिटेबल मिळू शकतो, म्हणजे आपल्याला प्रॉफिट हा होऊ शकतो. जर समजा त्या ठिकाणी इतर मार्केटमध्ये जरी त्या ठिकाणी इलेस्टिसिटी ऑफ डिमांड ही इक्वल असेल तर त्या ठिकाणी आपण प्राइस डिस्क्रिमिनेशनच्या माध्यमातून आपल्याला प्रॉफिट होईलच असं नाही. त्यामुळे आपल्याला जर प्रॉफिट मिळवायचं असेल तर प्रत्येक मार्केटमध्ये इलेस्टिसिटी ऑफ डिमांड ही त्या ठिकाणी वेगळी असली पाहिजे, तरच आपण त्या ठिकाणी प्रॉफिट हा कमवू शकतो. नेक्स्ट इज द कॉस्ट डिफरन्शियल इज सप्लाइंग the output in a different market should not be large in the relation to the price differential based on the elasticity of demand. हेच वेगवेगळ्या मार्केटमध्ये आपल्याला आउटपुट सप्लाय करण्यासाठी जी काही कॉस्ट येणार आहे म्हणजेच कॉस्ट डिफरन्शियल असणार आहे ते त्या ठिकाणी आपल्याला प्राइस डिफरन्शियलपेक्षा जास्त असणार नाही. म्हणजेच त्या ठिकाणी आपल्याला एखाद्या ठराविक मार्केटमध्ये त्या ठिकाणी आपल्याला आउटपुट सप्लाय करत असताना जी काही कॉस्ट येणार आहे ती त्या ठिकाणी आपण प्राइस डिफरन्शियल करणार आहोत, म्हणजेच आपण जी काही प्राइस त्या मार्केटसाठी देणार आहोत त्याच्यापेक्षा जास्त असतं कामा नये, तरच आपण त्या ठिकाणी योग्यरित्या प्रॉफिट हा मिळू शकतो. म्हणजे जर समजा त्या ठिकाणी आपण प्राइस डिस्क्रिमिनेशन करत असताना जर त्या ठिकाणी आपल्याला जी काही कॉस्ट येणार आहे त्याच्यापेक्षा कमी कॉस्ट ही त्या ठिकाणी आपण जर त्या मार्केटमध्ये एखाद्या प्रोडक्टसाठी दिली तर त्या ठिकाणी आपण प्रॉफिट हा आपल्याला होऊ शकत नाही. त्यामुळे आपली जी काही प्रोडक्टची प्राईस असणार आहे ती त्या ठिकाणी आपल्याला कॉस्टपेक्षा जास्त असली पाहिजे, तरच आपण त्या ठिकाणी प्रॉफिट हा मिळू शकतो. अशा पद्धतीने दोन कंडिशन जर या फुलफिल केल्या तर आपण त्या ठिकाणी प्राइस इलेस्टिसिटीच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी प्रॉफिट हा मिळू शकतो. Of these two conditions, the first condition is very important. If the elasticity of demand is the same in the both market, there is no point in practicing price discrimination. This is because the monopolist will not be able to maximize his profit by the adopting price discrimination. The monopolist will aim at the equating the marginal revenue from the various markets. If the price is the same and elasticity of demand is the same, then the profitability will not be there by the transferring the certain quantity of the output from one market to another. Thus, price discriminations to be profitable, elasticity of demand should be different. म्हणजे त्या ठिकाणी दोन आपल्याला कंडिशन्स दिल्या, त्यामधल्या पहिली कंडिशन्स आहे ती आपल्याला सगळ्यात इम्पॉर्टंट कंडिशन असलेली दिसून येते. कारण जर सर्व मार्केटमध्ये जर इलेस्टिसिटी ऑफ डिमांड ही त्या ठिकाणी सेम असेल तर त्या ठिकाणी आपल्याला प्राइस डिस्क्रिमिनेशन्स करण्यात काहीच पॉईंट असलेला दिसून येत नाही. कारण जर इतर मार्केटमध्ये जरी प्राइस इलेस्टिसिटी किंवा इलेस्टिसिटी ऑफ डिमांड ही तर त्या ठिकाणी इक्वल असेल तर आपण त्या ठिकाणी प्राइस डिस्क्रिमिनेशनच्या माध्यमातून मॅक्झिमम प्रॉफिट किंवा आपल्याला जो काही प्रॉफिट होणार आहे तो आपण त्या ठिकाणी मिळू शकत नाही. त्यामुळे त्या ठिकाणी जर इतर मार्केटमध्ये देखील त्या ठिकाणी इलेस्टिसिटी ऑफ डिमांड सेम असेल तर आपल्याला त्या ठिकाणी प्राइस डिस्क्रिमिनेशन्स करून काहीच उपयोग झालेला दिसून येत नाही. प्रत्येक मोनोपोलिस्टचं एम असतं की त्या ठिकाणी आपण प्रत्येक मार्केटमधून आपण जास्तीत जास्त रेव्हेन्यू कशा पद्धतीने जनरेट करता येईल, त्याचबरोबर सर्व मार्केटमधून आपल्याला इक्वली त्या ठिकाणी मार्जिनल रेव्हेन्यू जनरेट करणं हा त्या ठिकाणी आपल्याला मोनोपोली फर्मचा त्या ठिकाणी आपल्याला एम असलेलं दिसून येतं. परंतु जर समजा त्या ठिकाणी प्रोडक्टची प्राईस आणि इलेस्टिसिटी ऑफ डिमांड ही त्या ठिकाणी सेम असेल तर आपण त्या ठिकाणी प्रॉफिटेबल होऊ शकत नाही, म्हणजे आपण त्या ठिकाणी प्रॉफिट हे कमवू शकत नाही. आणि जर समजा त्या ठिकाणी त्यामुळे आपल्याला ठिकाणी एका मार्केटमधून इतर मार्केटमध्ये आउटपुट क्वांटिटी ट्रान्सफर करण्यामध्ये कोणत्या प्रकारचा प्रॉफिट आपल्याला झालेला दिसून येत नाही. त्यामुळे जर आपल्याला ठिकाणी वेगळ्या मार्केटमधून आपल्याला योग्यरित्या प्रॉफिट मिळवायचं असेल, प्रॉफिट मॅक्झिमायझेशन करायचं असेल तर त्या ठिकाणी आपल्याला प्रत्येक मार्केटमध्ये इलेस्टिसिटी ऑफ डिमांड ही त्या ठिकाणी आपल्याला वेगवेगळी असली पाहिजे, तरच आपण प्राइस डिस्क्रिमिनेशनच्या माध्यमातून प्रॉफिट हा मिळू शकतो. अशा प्रकारच्या दोन कंडिशन्स दिल्या ज्याच्या माध्यमातून आपल्याला प्राइस डिस्क्रिमिनेशनच्या माध्यमातून जास्तीत जास्त प्रॉफिट मिळवता येऊ शकतो. नेक्स्ट इज इक्विलिब्रियम अंडर डम्पिंग. इट इज अ स्पेशल टाइप्स ऑफ प्राइस डिस्क्रिमिनेशन. इट रेफर्स टू द practice of selling a commodity in the domestic market at the higher price and selling the same commodity at the lower price in the international market. These types of discriminations is easier to follow as the market are separated from each other due to the geographical distance. To practice dumping, the following conditions should be satisfied.
म्हणजे ज्या ठिकाणी नेक्स्ट आपल्याला दिले ते म्हणजेच इक्विलिब्रियम अंडर डम्पिंग, म्हणजेच त्या ठिकाणी डम्पिंगच्या माध्यमातून आपण इक्विलिब्रियम कशा पद्धतीने आयडेंटिफाय करू शकतो ह्या ठिकाणी आपल्याला दिलेलं आहे. तर डम्पिंग ही त्या ठिकाणी आपल्याला एक प्राईस डिस्क्रिमिनेशनचा स्पेशल टाईप्स असलेला दिसून येतो. म्हणजेच त्या ठिकाणी काय केलं जातं तर डोमेस्टिक मार्केटमध्ये एखादी कमोडिटी ही त्या ठिकाणी आपल्याला हायर प्राईसला सेल केलेली दिसून येते आणि तीच कमोडिटी सेम कमोडिटी ही इंटरनॅशनल मार्केटला त्या ठिकाणी लोअर प्राईसमध्ये आपल्याला सेल केलेली दिसून येते. त्यालाच आपण डम्पिंग प्राईस डिस्क्रिमिनेशन असं म्हटलं जातं. म्हणजेच आपली जी काही कमोडिटी आहे एक कमोडिटी आहे ती डोमेस्टिक मार्केटला हायर प्राईसमध्ये सेल करणं आणि इंटरनॅशनल मार्केटमध्ये ती लोअर प्राईसला सेल करणं त्यालाच आपण डम्पिंग प्राईस डिस्क्रिमिनेशन असं म्हटलं जातं. तर अशा प्रकारचं प्राईस डिस्क्रिमिनेशन्स आपण केव्हा करू शकतो तर ज्या वेळेला दोन मार्केट ही त्या ठिकाणी जिओग्राफिकल एरियाच्या माध्यमातून किंवा जिओग्राफिकल डिस्टन्सच्या माध्यमातून सेपरेट झालेली असतात त्यावेळेला आपण त्या ठिकाणी डम्पिंग प्राईस डिस्क्रिमिनेशन हे त्या ठिकाणी करू शकतो. मग त्या ठिकाणी कोणकोणत्या कंडिशन्स आपल्याला फॉलो करावे लागतात ज्याच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी डम्पिंग प्राईस डिस्क्रिमिनेशन हे करू शकतो त्याचे आपल्याला कंडिशन्स त्या ठिकाणी आपल्याला दिले ते आपण पुढे पाहणार आहोत. So the first is the firm should be the monopolist in the domestic market. He should have a certain amount of monopoly power. म्हणजे त्या ठिकाणी फर्स्ट आपल्याला कंडिशन्स दिली आहे ती म्हणजेच जी काही फर्म असेल म्हणजेच इंटरनॅशनल मार्केटमध्ये जाऊन त्या ठिकाणी आपल्याला डम्पिंग करून त्या ठिकाणी आपल्याला प्राईस डिस्क्रिमिनेशन्स करत असेल त्या फर्मला ती फर्म ही त्या ठिकाणी आपल्याला डोमेस्टिक मार्केटमध्ये एक मोनोपोलिस्ट फर्म असली पाहिजे. त्याचबरोबर त्या फर्मकडे त्या ठिकाणी काही प्रमाणात सर्टन अमाऊंटमध्ये आपल्याला त्या ठिकाणी मोनोपोली पॉवर असणं गरजेचं आहे तरच त्या ठिकाणी आपण डम्पिंग प्राईस डिस्क्रिमिनेशन हे त्या ठिकाणी करू शकतो. म्हणजेच थोडक्यात जी काही फर्म आहे ते आपल्याला डोमेस्टिक मार्केटमध्ये मोनोपोलिस्ट फर्म म्हणून त्या ठिकाणी आयडेंटिफाय असली पाहिजे. त्याचबरोबर त्यामध्ये त्या फर्मकडे काही मोनोपोली पॉवर देखील त्या ठिकाणी असणं गरजेचं आहे तरच आपण त्या ठिकाणी डम्पिंग प्राईस डिस्क्रिमिनेशन हे करू शकतो. नेक्स्ट इज द मार्केट शुड बी वाइडली सेपरेटेड इन द इंटरनॅशनल ट्रेड. मार्केट आर सेपरेटेड बाय डिफरंट कस्टमर लँग्वेज करन्सी एक्सेट्रा. म्हणजे त्या ठिकाणी नेक्स्ट आपल्याला कंडिशन्स दिली आहे ती म्हणजेच डम्पिंग प्राईस डिस्क्रिमिनेशनसाठी आपण जी दोन मार्केट यूज करणार आहोत ती आपल्याला वाईडली सेपरेट असली पाहिजेत म्हणजे पूर्णपणे आपल्याला सेपरेट असली पाहिजेत. मग त्या ठिकाणी आपण इंटरनॅशनल ट्रेडचा विचार केला तर आपल्याला लक्षात येईल की दोन्ही मार्केट ही त्या ठिकाणी आपल्याला पूर्णपणे कस्टमर हे त्या ठिकाणी वेगवेगळे असलेले दिसून येतात. त्याचबरोबर दोन्ही मार्केटमध्ये यूज केले जाणारे लँग्वेज असेल करन्सी असेल या सर्व गोष्टी त्या ठिकाणी आपल्याला सेपरेट असलेल्या वेगवेगळे असलेले दिसून येतात. म्हणजेच त्या ठिकाणी दोन्ही जी काही मार्केट आहेत म्हणजे डोमेस्टिक मार्केट आणि इंटरनॅशनल मार्केट जे आहे त्या ठिकाणी आपल्याला पूर्णपणे सेपरेट असलं पाहिजे. म्हणजे आपण त्या ठिकाणी इंटरनॅशनल ट्रेडचा विचार केला तर आपल्याला लक्षात येईल की डोमेस्टिक मार्केटपेक्षा आणि डोमेस्टिक मार्केट आणि इंटरनॅशनल मार्केट यांच्यामध्ये जे काही कस्टमर असतील ते आपल्याला पूर्णपणे वेगळे असलेले दिसून येतात. त्याचबरोबर त्या दोन मार्केटमध्ये यूज केल्या जाणारे लँग्वेज असेल करन्सी असेल यासारख्या ज्या काही गोष्टी असतील त्या आपल्याला पूर्णपणे वेगळे असलेल्या दिसून येतात. त्यामुळे अशा प्रकारची कंडिशन्स ही आपल्या ठिकाणी फुलफिल करणं गरजेचं आहे तरच आपण त्या ठिकाणी डम्पिंग प्राईस डिस्क्रिमिनेशन हे करू शकतो. नेक्स्ट इज देअर शुड नॉट बी एनी पॉसिबिलिटी ऑफ रिसेल. द कंझ्युमर शुड नॉट बाय इन द चीपर मार्केट अँड सेल इट टू द डेअरर मार्केट. Distance and the cost of transport prevent the resale in the international trade. जे त्या ठिकाणी आपण डम्पिंग प्राईस डिस्क्रिमिनेशनचा विचार केला तर आपल्याला लक्षात येईल की त्याच्या माध्यमातून कोणत्याही कस्टमर हा त्या ठिकाणी किंवा कोणताही सेलर हा त्या ठिकाणी आपल्याला प्रोडक्टचं रिसेल करताना दिसून येत नाहीत. म्हणजेच त्या ठिकाणी कंझ्युमर जे आहे ते एका चिपर मार्केटमधून त्या ठिकाणी प्रोडक्ट खरेदी करून त्या ठिकाणी आपल्याला डेअरर मार्केटमध्ये त्या ठिकाणी सेल करू शकत नाही. अशा प्रकारे त्या ठिकाणी प्रोडक्टचं रिसेल हे त्या ठिकाणी आपल्याला डम्पिंग प्राईस डिस्क्रिमिनेशनच्या माध्यमातून आपल्याला होताना दिसून येत नाही. कारण त्या ठिकाणी मार्केटमधला डिस्टन्स म्हणजे दोन मार्केटमधला डिस्टन्स असेल त्याचबरोबर त्या डिस्टन्स पार करण्यासाठी येणारे ट्रान्सपोर्टेशन कॉस्ट असेल याच्या माध्यमातून आपल्या ठिकाणी इंटरनॅशनल ट्रेडमध्ये त्या ठिकाणी आपण रिसेल प्रोडक्टचं रिसेल करणं हे त्या ठिकाणी पॉसिबल असलेलं दिसून येत नाही. कारण त्या ठिकाणी दोन मार्केटमध्ये डिस्टन्स हा खूप असतो त्याचबरोबर त्या ठिकाणी ट्रान्सपोर्टेशन कॉस्ट देखील त्या प्रमाणात आपल्याला मोठ्या प्रमाणात येत असलेली दिसून येते. त्यामुळे डम्पिंग प्राईस डिस्क्रिमिनेशनच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी प्रोडक्टचं रिसेल जे आहे ते आपण कोणताही कस्टमर हा त्या ठिकाणी करू शकत नाही. नेक्स्ट इज इलेक्ट्रिसिटी ऑफ डिमांड शुड बी डिफरंट इन डिफरंट मार्केट. म्हणजे त्या ठिकाणी नेक्स्ट आपल्याला कंडिशन्स दिली ती म्हणजेच इलेक्ट्रिसिटी ऑफ डिमांड आहे ती प्रत्येक मार्केटनुसार आपल्याला वेगवेगळी असलेली दिसली पाहिजे. म्हणजेच त्या ठिकाणी प्रत्येक मार्केटमध्ये डिफरंट मार्केटमध्ये आपल्याला इलेक्ट्रिसिटी ऑफ डिमांड ही डिफरंट असली पाहिजे तरच आपण त्या ठिकाणी डम्पिंग प्राईस डिस्क्रिमिनेशन हे करू शकतो. अशा प्रकारच्या कंडिशन्स आपल्याला ठिकाणी त्या जर आपण फुलफिल केल्या तर आपण त्या ठिकाणी योग्यरित्या डम्पिंग प्राईस डिस्क्रिमिनेशन हे प्रॅक्टिस करू शकतो. डम्पिंग इज नथिंग बट द इंटरनॅशनल प्राईस डिस्क्रिमिनेशन. दिस कॅन बी एक्सप्लेन विथ द हेल्प ऑफ द फॉलोइंग डायग्रॅम. त्या ठिकाणी आपल्याला डम्पिंग प्राईस डिस्क्रिमिनेशन हे कशा पद्धतीने केलं जातं ते आपल्याला पुढे दिलेल्या डायग्रामच्या माध्यमातून आपल्याला एक्सप्लेन केले आहे ते आपण आता पुढे पाहणार आहोत. इन द अबव डायग्राम ARF and MRF refers to the average and marginal revenue curve of the firm in the foreign market and ARH and MRH refers to the revenue curve in the home market. The nature of curve indicates that the firm is a monopolist in the home market where it is a perfectly competitive firm in the foreign market.
The monopoly firm resort to the price discrimination to maximize his profit. The firm will be in equilibrium at point where the combined MR is equal to MC and the MC curve cut the MR curve from the below. The combined MR curve can be obtaining the superimposing the MRH curve over the MRF curve. In the figure ABC represent the combined MRH curve. The MC curve cut the MR curve from the below at point E. The equilibrium output is the equivalent to the OQ. This equilibrium output has to be divided between the home market and the foreign market. The firm will divide the output in such a way that the MR is two market are equal. In the above figure at point B, the marginal revenue in the domestic market is equivalent to the BM. In the foreign market at the point E, marginal revenue is equal to the EQ. It is obvious from the figure BM is equal to EQ. Therefore, the monopolist will sell a OM quantity of the output in the domestic market and the price charged by him will be the OPH. The balance output MQ will be sold in the foreign market at point OPF. जे दिलेल्या डायग्रामच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी डम्पिंग प्राइस डिस्क्रिमिनेशन कशा पद्धतीने केलं जातं ते समजून घेऊया. तर दिलेल्या डायग्राममध्ये म्हणजे 14.5 मध्ये आपण लक्षात येईल की ARF आणि MRFच्या माध्यमातून आपल्याला ॲव्हरेज आणि मार्जिनल रेव्हेन्यू कर हे त्या ठिकाणी आपल्याला फॉरेन मार्केटमधले त्या फर्मचे रिप्रेझेंट केलेले आपल्याला दिसून येतात. म्हणजेच फॉरेन मार्केटमध्ये त्या फर्मला त्या ठिकाणी ॲव्हरेज रेव्हेन्यू आणि मार्जिनल रेव्हेन्यू कशा पद्धतीने असेल हे त्या ठिकाणी ARF आणि MRFच्या माध्यमातून आपल्याला रिप्रेझेंट केलेलं दिसून येतं. तर होम मार्केट म्हणजे डोमेस्टिक मार्केटमध्ये आपल्याला त्या फर्मला त्या ठिकाणी रेव्हेन्यू आणि मार्जिनल ॲव्हरेज रेव्हेन्यू कशा पद्धतीने असेल आणि मार्जिनल रेव्हेन्यू कशा पद्धतीने असेल हे त्या ठिकाणी ARH आणि MRHच्या माध्यमातून आपल्याला रिप्रेझेंट केलेलं दिसून येतं. ह्या दोन्ही करचं आपण नेचर जर पाहिलं तर आपल्याला लक्षात येईल की ती फर्म ही त्या ठिकाणी होम मार्केटमध्ये आपल्याला मोनोपोलिस्ट असलेले दिसून येते. तर फॉरेन मार्केटली ती आपल्याला फॉरेन मार्केटमध्ये आपल्याला ठिकाणी परफेक्टली कॉम्पिटिटिव्ह फर्म असलेले दिसून येते. म्हणजेच जर आपण त्या डायग्राममध्ये जर कर पाहिले तर आपल्याला लक्षात येईल की त्या करच्या नेचरवरून आपल्याला लक्षात येईल की ती फर्म जी आहे ती होम मार्केटमध्ये आपल्याला मोनोपोलिस्ट फर्म म्हणून त्या ठिकाणी वर्क करताना दिसून येते. तर फॉरेन मार्केटमध्ये आपल्याला ठिकाणी परफेक्टली कॉम्पिटिटिव्ह फर्म म्हणून त्या ठिकाणी आपल्याला वर्क करताना दिसून येते. मोनोपोली फर्म ह्या ठिकाणी आपल्याला डोमेस्टिक मार्केटमध्ये मॅक्झिमम प्रॉफिट हे त्या ठिकाणी आपल्याला घेताना दिसून येतात. तर फर्म हे इक्विलिब्रियम कशा पद्धतीने आयडेंटिफाय केलं जातं तर म्हणजेच डोमेस्टिक मार्केट आणि फॉरेन मार्केटमधली फर्म ही त्या ठिकाणी आपल्याला त्या दोन्ही मार्केटमधून आपल्याला मिळणारा प्रॉफिट आहे त्याच्या माध्यमातून आपल्याला इक्विलिब्रियम पॉईंट हा कशा पद्धतीने आयडेंटिफाय केला जातो. तर कंबाईन MR म्हणजेच दोन्ही मार्केटमधला मार्जिनल रेव्हेन्यू म्हणजेच फॉरेन मार्केट आणि डोमेस्टिक मार्केट यांच्यामधला जो काही कंबाईन मार्जिनल रेव्हेन्यू हा आणि मार्जिनल कॉस्ट ही त्या ठिकाणी इक्वल असली पाहिजे. त्याचबरोबर मार्जिनल कॉस्ट करणे त्या ठिकाणी मार्जिनल रेव्हेन्यूला खालील बाजूने कट केलं पाहिजे तरच आपण त्या पॉईंटला त्या ठिकाणी इक्विलिब्रियम पॉईंट आहे असं म्हणू शकतो. म्हणजेच थोडक्यात आपल्याला फॉरेन मार्केट आणि डोमेस्टिक मार्केटमध्ये एखादी फर्म वर्क करत असताना त्या फर्मचा जर इक्विलिब्रियम पॉईंट आपल्याला आयडेंटिफाय करायचा असेल तर आपल्याला फर्स्ट त्या ठिकाणी आपल्याला कंबाईन मार्जिनल रेव्हेन्यू आयडेंटिफाय केला पाहिजे. म्हणजेच दोन्ही मार्केटमधले जो काही मार्जिनल रेव्हेन्यू आहे तो कंबाईन करून आपल्या ठिकाणी त्याची व्हॅल्यू आयडेंटिफाय केली पाहिजे व त्याच्यानंतर ती व्हॅल्यू आणि मार्जिनल कॉस्ट ही ज्या ठिकाणी इक्वल असेल त्या पॉईंटला त्याचबरोबर मार्जिनल कॉस्ट करणे मार्जिनल रेव्हेन्यू करला खालील बाजून कट केलं असेल त्या पॉईंटला आपण त्या ठिकाणी इक्विलिब्रियम पॉईंट असं म्हणू शकतो. आपण फिगरमध्ये पाहिलं म्हणजे आपल्या दिलेल्या डायग्राममध्ये जर आपण पाहिलं तर आपल्या लक्षात येईल की A, B आणि C या पॉईंटच्या माध्यमातून आपल्या ठिकाणी कंबाईन MR कर हा त्या ठिकाणी आपल्याला रिप्रेझेंट केलेला दिसून येतो आणि MC करने MR करला त्या ठिकाणी आपल्याला E पॉईंटवरती खालील बाजूने कट केलेलं दिसून येतं. त्यामुळे त्या पॉईंटला आपण त्या ठिकाणी इक्विलिब्रियम पॉईंट आहे असं म्हणू शकतो. आणि त्या पॉईंटला आउटपुट जे आहे इक्विलिब्रियम आउटपुट जे आहे ते OQ लेवलचं आपल्याला इक्विव्हॅलंट आउटपुट हे त्या ठिकाणी आपल्याला आयडेंटिफाय झालेलं दिसून येतं. त्याचबरोबर आपल्याला इक्विलिब्रियम आउटपुट जे मिळालेलं आहे ते आपल्याला दोन्ही मार्केटमध्ये अशा पद्धतीने डिवाइड करायचं की ज्याच्या माध्यमातून दोन्ही मार्केटमधून आपल्याला जो काही मिळणारा मार्जिनल रेव्हेन्यू आहे तो आपल्याला इक्वल असला पाहिजे. म्हणजेच OQ लेवलचं जे काही इक्विलिब्रियम आउटपुट आपल्याला मिळालेलं आहे ते आपल्याला दोन मार्केटमध्ये अशा पद्धतीने डिवाइड करायचं आहे की ज्या दोन्ही मार्केटमधून आपल्याला जो काही मार्जिनल रेव्हेन्यू मिळणार आहे तो आपल्याला इक्वल हा मिळाला पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला ठिकाणी OQ लेवलचं आउटपुट हे ठिकाणी डिवाइड करायचं आहे. मग जर आपण दिलेल्या डायग्राममध्ये पाहिलं तर आपल्याला लक्षात येईल की B पॉईंटच्या माध्यमातून आपल्याला डोमेस्टिक मार्केटमध्ये मिळणारं जे काही मार्जिनल रेव्हेन्यू आहे ती रिप्रेझेंट केलेलं आहे. म्हणजेच आपण ठराविक लेवलचं म्हणजेच त्या ठिकाणी OM लेवलचं आपण त्या ठिकाणी आउटपुट सेल केल्याच्या नंतर आपल्याला त्या ठिकाणी BM लेवलचा मार्जिनल रेव्हेन्यू हा ठिकाणी आपल्याला डोमेस्टिक मार्केटमध्ये मिळणार आहे. म्हणजेच ज्या वेळेला आपण OM पर्यंत आउटपुट हे त्या ठिकाणी आपण डोमेस्टिक मार्केटमध्ये सेल केलं तर आपल्याला ठिकाणी BM इथपर्यंत आपल्याला मार्जिनल रेव्हेन्यू हा जनरेट होणार आहे. आणि जर फॉरेन मार्केटचा विचार केला तर आपल्याला लक्षात येईल की
इक्यू लेवलचं म्हणजेच ई पॉईंटच्या माध्यमातून आपल्याला इक्यू लेवलचं मार्जिनल रेव्हेन्यू त्या ठिकाणी जनरेट करायचं असेल तर एमपासून क्यूपर्यंत जे काही आउटपुट आहे ते आपल्याला त्या ठिकाणी फॉरेन मार्केटमध्ये सेल करणं गरजेचं आहे. तरच आपण त्या ठिकाणी इक्यू लेवलचं आउटपुट हे त्या ठिकाणी इक्यू लेवलचं मार्जिनल रेव्हेन्यू आपण जनरेट करू शकतो. व त्याच्या माध्यमातून आपल्याला लक्षात येईल की BM आणि EQ हे त्या ठिकाणी आपल्याला इक्वल असलेले दिसून येतात. म्हणजेच डोमेस्टिक मार्केटमधून जनरेट झालेला मार्जिनल रेव्हेन्यू आणि फॉरेन मार्केटमधून जनरेट झालेला रेव्हेन्यू हा त्या ठिकाणी आपल्याला अशा पद्धतीने इक्वल असलेला दिसून येतो. त्यामुळेच मोनोपोलीज जे आहेत ते आपल्याला OM लेवलचं जे काय क्वांटिटी आहे म्हणजे आउटपुट जे आहे ते आपल्याला डोमेस्टिक मार्केटमध्ये सेल करताना दिसून येतील. त्याचबरोबर MQ जे आउटपुट आहे ते आपल्याला फॉरेन मार्केटमध्ये सेल करताना दिसून येईल. तर त्याची प्राईस जी आहे ती डोमेस्टिक मार्केटमध्ये OPH पर्यंत जी काही आपल्याला प्राईस दिलेली आहे ती आपल्याला डोमेस्टिक मार्केटमध्ये प्राईस असेल, तर फॉरेन मार्केटमधली प्राईस ही OPF पर्यंतची प्राईस जी आहे ती आपल्याला ठिकाणी फॉरेन मार्केटसाठी असलेली दिसून येईल. म्हणजेच थोडक्यात त्या ठिकाणी मोनोपोली जे आहेत ते आपल्याला OM लेवलचं आउटपुट हे त्या ठिकाणी OPH प्राईजने डोमेस्टिक मार्केटमध्ये सेल करताना दिसून येईल, तर MQ लेवलचं आउटपुट जे आहे ते त्या ठिकाणी आपल्याला OPFच्या प्राईजने त्या ठिकाणी फॉरेन मार्केटमध्ये सेल करताना दिसून येईल. अशा पद्धतीने डम्पिंग प्राईस डिस्क्रिमिनेशन हे त्या ठिकाणी आपल्याला फॉरेन आणि डोमेस्टिक मार्केटमध्ये आपल्याला मोनोपोली फर्मच्या माध्यमातून केलेलं दिसून येतं. The total profit earned by the firm is the difference between total revenue and total cost. Here the total revenue is OQEBA, the total cost is OQEK. Hence the total profit is equal to KEBA. Generally the discriminating the monopoly earn the higher level of profit than the simple monopolies. त्या ठिकाणी आपण टोटल प्रॉफिट हे त्या ठिकाणी कशा पद्धतीने आयडेंटिफाय केलं जातं, तर टोटल रिव्हेन्यू आणि टोटल कॉस्ट यांच्यामधला जो काही डिफरन्स असतो त्यालाच आपण त्या ठिकाणी टोटल प्रॉफिट अर्न बाय द फर्म असं म्हटलं जातं. मग आपण दिलेल्या डायग्रामचा जर विचार केला तर आपल्याला लक्षात येईल की OQEBA हे त्या ठिकाणी आपल्याला टोटल रिव्हेन्यू जनरेट झालेला दिसून येतो, तर OQEK हे त्या ठिकाणी आपल्याला टोटल कॉस्ट त्या ठिकाणी आलेली दिसून येते. म्हणजे त्या ठिकाणी आपल्याला टोटल प्रॉफिट हे त्या ठिकाणी आपल्याला कॅल्क्युलेट केलं तर आपल्याला लक्षात येईल की KEBA इथपर्यंत आपल्याला ठिकाणी टोटल प्रॉफिट हे त्या फर्मला झालेलं दिसून येतं. जर आपण जनरली विचार केला तर आपल्याला लक्षात येईल की डिस्क्रिमिनेटिंग मोनोपोलिस्टला त्या ठिकाणी आपल्याला जास्तीत जास्त प्रॉफिट हे अर्न केलेलं दिसून येतं रादर दॅन द सिम्पल मोनोपोलिस्ट. म्हणजे सिम्पल मोनोपोलिस्टपेक्षा त्या ठिकाणी डिस्क्रिमिनेटिंग मोनोपोलिस्टच्या माध्यमातून हायर लेवलचं प्रॉफिट हे त्या ठिकाणी आपल्याला अर्न केलेलं दिसून येतं. अशा पद्धतीने डम्पिंग मोनोपोली आहे किंवा डम्पिंग प्राईस डिस्क्रिमिनेशन हे आहे की हे आपण कधी करू शकतो, तर त्याच्या कंडिशन्स आपल्याला पुढे दिले आहेत, ते आपण आता पुढे पाहणार आहोत. सो द फर्स्ट इज देअर आर द सेपरेट मार्केट विथ द डिफरंट इलेक्ट्रिसिटी ऑफ डिमांड. म्हणजेच त्या ठिकाणी आपल्याला प्रत्येक मार्केट किंवा सेपरेट मार्केट हे आपल्याला डिफरंट इलेक्ट्रिसिटी ऑफ डिमांड असली पाहिजे. म्हणजे दोन्ही मार्केटमध्ये इलेक्ट्रिसिटी ऑफ डिमांड जी आहे ती सेपरेट असली पाहिजे, तरच आपण त्या ठिकाणी आपण प्राईस डिस्क्रिमिनेशन डम्पिंग प्राईस डिस्क्रिमिनेशन हे करू शकतो. नेक्स्ट इज मार्जिनल रेव्हेन्यू इज द डिफरंट मार्केट आर इक्वल. म्हणजेच त्या ठिकाणी मार्जिनल रेव्हेन्यू जो आहे म्हणजेच डोमेस्टिक मार्केट आणि फॉरेन मार्केट यांच्यामधला जो काही मार्जिनल रेव्हेन्यू जनरेट होणार आहे हा दोन्ही मार्केटमधून जनरेट होणारा मार्जिनल रेव्हेन्यू हा इक्वल असेल तरच आपण त्या ठिकाणी प्राईस डिस्क्रिमिनेशन डम्पिंग प्राईस डिस्क्रिमिनेशन हे करू शकतो. नेक्स्ट इज द कंबाइंड मार्जिनल रेव्हेन्यू शुड बी द इक्विव्हॅलंट टू द मार्जिनल कॉस्ट ऑफ प्रोड्युसिंग द आउटपुट. म्हणजेच नेक्स्ट आपल्याला कंडिशन्स दिली आहे ती म्हणजेच कंबाईंड मार्जिनल रेव्हेन्यू आणि मार्जिनल कॉस्ट ऑफ प्रोडक्शन म्हणजेच आउटपुट प्रोड्यूस करण्यासाठी येणारी मार्जिनल कॉस्ट आणि दोन मार्केटमधला जो काही रेव्हेन्यू आहे कंबाईंड मार्जिनल रेव्हेन्यू हा त्या ठिकाणी इक्विव्हॅलंट असला पाहिजे, तरच आपण त्या ठिकाणी प्राईस डिस्क्रिमिनेशन हे डम्पिंगच्या माध्यमातून प्राईस डिस्क्रिमिनेशन हे करू शकतो. म्हणजे अशा प्रकारच्या वेगळ्या कंडिशन्स आहेत त्या आपण फुलफिल केल्या तरच आपण त्या ठिकाणी डम्पिंग प्राईस डिस्क्रिमिनेशन हे करू शकतो. So the price discriminations followed by the monopolist is often the debatable issue. If the price discriminations lead to more output, increase the customer satisfaction, help poor to enjoy the goods and services, and result in a better utilization of resources, it is said to be the beneficial. म्हणजेच त्या ठिकाणी प्राईस डिस्क्रिमिनेशन हे मोनोपोलिस्टकडून केलं जातं हा एक डिबेटेबल इश्यू त्या ठिकाणी आपल्याला निर्माण झालेला दिसून येतो. कारण जर आपण प्राईस डिस्क्रिमिनेशनचा विचार केला तर आपल्या ठिकाणी मोर आउटपुट हे त्या ठिकाणी तयार झालेलं दिसून येतं व त्याच्या माध्यमातून कस्टमर सॅटिस्फॅक्शन असेल, त्याचबरोबर गरीब लोकांना त्या ठिकाणी वेगळ्या प्रकारचे गुड्स असतील किंवा सर्व्हिसेस असतील हे त्या ठिकाणी प्रोव्हाइड केले जातात. त्याचबरोबर त्याचा रिझल्ट हा त्या ठिकाणी काय मिळत असतो तर वेगवेगळ्या प्रकारचे रिसोर्सेस आहेत ते आपल्याला योग्यरित्या त्या ठिकाणी बेटर युटिलायझेशन त्या ठिकाणी झालेलं दिसून येतं. अशा प्रकारचे बेनिफिट्स हे त्या ठिकाणी आपल्याला प्राईस डिस्क्रिमिनेशनच्या माध्यमातून झालेले दिसून येतात. ऑन द अदर हँड, इफ इट लीड टू द ओनली मॅक्झिमायझेशन्स ऑफ द मोनोपोली प्रॉफिट, बेनिफिट द रिचर सेक्शन्स अँड द इलिमिनेशन्स ऑफ द कॉम्पिटिशन, देन इट इज नॉट डिझायरेबल. The price discriminations on the whole is desirable if it lead to the more output, extensions of the market and greater social welfare.
त्याचबरोबर आपण प्राईस डिस्क्रिमिनेशनचा दुसऱ्या बाजूने विचार केला तर आपल्याला लक्षात येईल की प्राईस डिस्क्रिमिनेशन हे फक्त जर त्या ठिकाणी मोनोपोली प्रॉफिट वाढवण्यासाठी मॅक्झिमाइज करण्यासाठी जर यूज केलं जात असेल तर त्याचा बेनिफिट हा फक्त त्या ठिकाणी रिसर्च सेक्शनला म्हणजे जे कोणी श्रीमंत लोक आहेत त्यांनाच त्या ठिकाणी झालेला दिसून येतो. त्याचबरोबर त्याच्या माध्यमातून मार्केटमधली जी काही कॉम्पिटिशन आहे म्हणजे मार्केटमधल्या फर्मच्या मधली जी काही कॉम्पिटिशन आहे ती देखील आपल्याला इलिमिनेट करताना दिसून येते. त्यामुळे ह्या सर्व गोष्टी त्या ठिकाणी आपल्याला डिझायरेबल म्हणजेच त्या ठिकाणी आपल्याला योग्य असलेल्या दिसून येत नाहीत. म्हणजेच अशा पद्धतीने जे काही प्राईस डिस्क्रिमिनेशन जे होतं त्याच्या माध्यमातून मोनोपोली प्रॉफिट हे वाढवलं जात असेल तर त्याच्या माध्यमातून फक्त रिसर्च सेक्शनला त्या ठिकाणी बेनिफिट होताना दिसून येतं. त्याचबरोबर मार्केटमधली कॉम्पिटिशन जी आहे ती देखील नष्ट झालेली दिसून येते. हे त्या ठिकाणी योग्य नाही. परंतु जर प्राईस डिस्क्रिमिनेशनच्या माध्यमातून आपल्या ठिकाणी वेगळ्या प्रकारचे आउटपुट मिळत असेल, मोर आउटपुट मिळत असेल, जास्तीत जास्त आउटपुट मिळत असेल, त्याचबरोबर मार्केटमध्ये एक्सटेन्शन होत असेल, त्याचबरोबर सोशल वेलफेअर हे चांगल्यारीते डेव्हलप होत असेल तर त्या ठिकाणी आपल्याला प्राईस डिस्क्रिमिनेशन हे बेनिफिशियल असलेलं दिसून येतं. अशा पद्धतीने त्या ठिकाणी आपल्याला प्राईस डिस्क्रिमिनेशनचे काही प्रमाणात काही प्रमाणात आपल्याला बेनिफिट त्याचबरोबर काही प्रमाणात आपल्याला तोटे देखील त्याचे झालेले दिसून येतात. डम्पिंग विच इज स्पेशल टाइप्स ऑफ द प्राइस डिस्क्रिमिनेशन्स विच इज ऑल्सो नोन ॲज प्रेसिस्टन्स डम्पिंग. द डम्पिंग इज प्रॅक्टिस टू इलिमिनेट द कॉम्पिटिटर then is called the predatory dumping. Sometimes monopoly firm have excess stock to dispose it. They sell it in the foreign market at the price lower than the domestic market. This is termed as the sporadic dumping. Dumping enables the monopolist to maximize his profit. म्हणजे त्या ठिकाणी डम्पिंग प्राईस डिस्क्रिमिनेशन हे सगळ्यात महत्त्वाचा स्पेशल टाईप्स आपल्या ठिकाणी प्राईस डिस्क्रिमिनेशनचा असलेला दिसून येतो. त्याला आपल्याला प्रेसिस्टंट डम्पिंग असं देखील म्हटलं जातं. तर काही वेळेला डम्पिंग हे त्या ठिकाणी आपल्याला जी काही मार्केटमध्ये कॉम्पिटिटर आहेत त्यांना इलिमिनेट करण्यासाठी म्हणजेच मार्केटमधील कॉम्पिटिशन कमी करण्यासाठी ते आपल्याला त्या ठिकाणी आपल्याला डम्पिंग केलेलं दिसून येतं. त्यालाच आपण प्रेडेटरी डम्पिंग असं म्हटलं जातं. तर काही वेळेला काय केलं जातं तर मोनोपोली जे आहे त्यांच्याकडे आपल्याला जास्तीत जास्त एक्सेस स्टॉक हा त्या ठिकाणी असलेला दिसून येतो. मग तो स्टॉक डिस्पोज करण्यासाठी डोमेस्टिक मार्केटच्या प्राईसपेक्षा फॉरेन मार्केटमध्ये प्राईस कमी देऊन त्या ठिकाणी आपल्याला स्टॉक हा त्या ठिकाणी रिलीज केला जातो किंवा डिस्पोज केला जातो. त्यालाच आपण स्पोरॅडिक डम्पिंग असं देखील म्हटलं जातं. मग अशा पद्धतीने त्या ठिकाणी डम्पिंग प्राईस डिस्क्रिमिनेशन हे आपल्याला केलेलं दिसून येतं. परंतु दोन्ही डम्पिंगच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपल्याला मोनोपोली जे आहे ते आपल्याला आपला प्रॉफिट कशा पद्धतीने मिळवता येईल, जास्तीत जास्त प्रॉफिट आपल्याला कशा पद्धतीने कमवता येईल याच्याकडे आपल्याला फोकस करताना दिसून येतात. अशा पद्धतीने डम्पिंग प्राईस डिस्क्रिमिनेशनच्या माध्यमातून आपल्याला मोनोपोलिस्ट हे त्या ठिकाणी दोन मार्केटमध्ये प्राईस डिस्क्रिमिनेशन्स करून आपल्याला जास्तीत जास्त प्रॉफिट कशा पद्धतीने कमवता येईल याच्याकडे आपल्याला फोकस करताना दिसून येतात.